नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर आणि झटपट विणून होणारा ट्यूलिप फुलांचा हेअर बेल्ट. हा हेअर बेल्ट आपण कितीही लांबीचा बनवू शकतो. गिफ्ट म्हणून देण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. हा हेअर बेल्ट बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी आपल्याला हे 3 रंग लागणार आहेत. तर पांढरा रंग हा मी बॉर्डरसाठी, हिरवा रंग मी देठासाठी आणि लाल रंग हा मी फुलासाठी घेतलेला आहे. तर या 2 रंगाऐवजी तुम्ही कोणतेही रंग वापरू शकता. त्यानंतर आपल्याला लागणार आहे हे 3 नंबरचं हुक, कात्री आणि डार्निंग नेडल. सर्वात आधी स्लिप नॉट करून घेऊया. यानंतर आपल्याला चेन करून घ्यायचे आहेत. तर चैन या समसंख्या म्हणजेच 2च्या पटीत असल्या पाहिजेत आणि त्यानंतर 3 चैन ॲड करून घ्यायच्या आहेत. तर चैन करून घेऊया. इथे मी 88 चैन करून घेणार आहे. पूर्ण करून घेऊया. यानंतर आपल्याला 3 एक्स्ट्रा चैन ॲड करून घ्यायच्या आहेत. तर 1, 2 आणि 3. यानंतर 3 चैन सोडून द्यायच्या आहेत. चौथ्या चैनमध्ये आपल्याला डबल क्रोशे करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढच्या प्रत्येक चेनमध्ये एक एक डबल क्रोशे करून घ्यायचा आहे. याप्रमाणे ओळ पूर्ण करून घेऊया. शेवटपर्यंत आलेलो आहोत. आता शेवटच्या चेनमध्ये एक डबल क्रोशे करून घेऊया आणि त्यावर एक चेन करून धागा कट करून घेऊया. याप्रमाणे आपली पहिली ओळ पूर्ण झालेली आहे. यानंतर हिरवा धागा जोडायचा आहे. तर पहिल्या 3 चेनच्या सर्वात वरच्या चेनमध्ये हिरवा धागा जोडून घेऊया. यानंतर त्याच चेनवर 3 चेन करून घेऊया. आता पुढच्या चेनमध्ये एक डबल क्रोशे करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक चेन करून घेऊया आणि पुन्हा त्याच लूपमध्ये एक डबल क्रोशे करून घ्यायचा आहे. इथे असं लूप तयार होईल, म्हणजेच इथे व्ही स्टिच तयार होणार आहे. पुन्हा पाहूया. यानंतर खालच्या 2 चेन सोडून द्यायच्या आहेत आणि तिसऱ्या चेनमध्ये एक डबल क्रोशे करून घेऊया. यानंतर मध्ये एक चेन करायची आहे. त्यानंतर पुन्हा एक डबल क्रोशे त्याच लूपमध्ये करून घ्यायचा आहे, म्हणजे इथे आपला दुसरा व्ही तयार होणार आहे. यानंतर पुन्हा खालच्या 2 चेन सोडून द्यायच्या आहेत आणि तिसऱ्या चेनमध्ये एक डबल क्रोशे करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक चेन करायची आहे आणि पुन्हा त्याच लूपमध्ये एक डबल क्रोशे करून घेऊया. याचप्रमाणे ओळ पूर्ण करून घेऊया. शेवटचा व्ही स्टिच करून घेतलेला आहे. यानंतर या शेवटच्या चेनमध्ये एक डबल क्रोशे करूया. यावर एक चेन करून धागा कट करून घेऊया. यानंतर या सुरुवातीच्या 3 चेनच्या वरच्या चेनमध्ये आता लाल रंगाचा धागा जोडून घेऊया. यानंतर त्याच लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया आणि यावर आता 3 चेन करून घ्यायच्या आहेत.
यानंतर या पुढच्या व्ही लूपमध्ये आता आपल्याला क्लस्टर करायचा आहे. तर यार्न ओव्हर करूया आणि त्या लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. आता हुकवर 3 लूप राहतील. तर पुन्हा यार्न ओव्हर करायचा आहे आणि पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. यानंतर पुन्हा यार्न ओव्हर करायचा आहे आणि लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. यानंतर पुन्हा यार्न ओव्हर करून पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. पुन्हा यार्न ओव्हर करूया आणि त्याच लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. यानंतर पुन्हा यार्न ओव्हर करून पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर काढायचा आहे. पुन्हा यार्न ओव्हर करूया आणि त्याच लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. पुन्हा यार्न ओव्हर करून पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. पुन्हा यार्न ओव्हर करूया, त्याच लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे आणि यार्न ओव्हर करूया आणि पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. यानंतर हुकवर 6 लूप येतील. तर आता यार्न ओव्हर करूया आणि या सर्व लूपमधून एकदाच धागा बाहेर ओढून घेऊया. तर इथे आपला क्लस्टर तयार झालेला आहे. यानंतर यावर 2 चेन करूया. पुढचा क्लस्टर पाहूया. तर यार्न ओव्हर करायचा आहे आणि पुढच्या लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. आता यार्न ओव्हर करून पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. यानंतर पुन्हा यार्न ओव्हर करून त्या लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. यानंतर पुन्हा यार्न ओव्हर करून पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. यानंतर पुन्हा यार्न ओव्हर करूया आणि त्याच लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. पुन्हा यार्न ओव्हर करूया आणि पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. हे 3दा झालं आहे. अजून 2 वेळेस आपल्याला करून घ्यायचं आहे. तर यार्न ओव्हर करून धागा बाहेर ओढून घेऊया. पुन्हा यार्न ओव्हर करूया आणि धागा पहिल्या 2 लूपमधून बाहेर ओढून घ्यायचा आहे. आता शेवटी पुन्हा एकदा यार्न ओव्हर करूया आणि त्याच लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया आणि पुन्हा यार्न ओव्हर करून पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. आता हुकवर 6 लूप येतील. तर पुन्हा यार्न ओव्हर करूया आणि एकत्रपणे या 6 लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. आता यावर 2 चेन करून घेऊया. याचप्रमाणे पुढचा क्लस्टर करून घेऊया. याचप्रमाणे ओळ पूर्ण करून घेऊया. शेवटचा क्लस्टर केलाय. यावर फक्त एकच चेन करून घ्यायची आहे. त्यानंतर या शेवटच्या डबल क्रोशेवर एक डबल क्रोशे करून घेऊया. आता यावर एक चेन करून धागा कट करून घेऊया. यानंतर पांढरा धागा घेऊया आणि पहिल्या 3 चेनच्या वरच्या चेनमध्ये धागा जोडून घेऊया. आता या पहिल्या चेनवर 3 चेन करून घेऊया. यानंतर क्लस्टरवरच्या चेनमध्ये एक डबल क्रोशे करून घेऊया. त्यानंतर या पुढच्या गॅपमध्ये 2 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. यानंतर
पुन्हा क्लस्टरवरच्या चेनमध्ये एक डबल क्रोशे करायचा आहे. यानंतर पुढच्या गॅपमध्ये पुन्हा 2 डबल क्रोशे करून घेऊया. यानंतर पुन्हा क्लस्टरवरच्या चेनमध्ये एक डबल क्रोशे करून घेऊया आणि यानंतर पुढच्या गॅपमध्ये 2 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. याप्रमाणे ओळ पूर्ण करून घेऊया. शेवटच्या क्लस्टरवर डबल क्रोशे करून झालेला आहे. आता या पुढच्या गॅपमध्ये फक्त एकच डबल क्रोशे करून घ्यायचा आहे. त्यानंतर या शेवटच्या डबल क्रोशेवर एक डबल क्रोशे करून घेऊया. यानंतर या दोऱ्यांना एकमेकांसोबत घट्ट बांधून घ्यायचं आहे आणि उरलेले धागे कट करून घेऊया. यानंतर पुन्हा एक चेन करूया. आता या पहिल्या डबल क्रोशेमध्ये 2 सिंगल क्रोशे करून घेऊया. यानंतर पुढच्या डबल क्रोशेमध्ये 3 सिंगल क्रोशे करून घेऊया. यानंतर पुढच्या डबल क्रोशेमध्ये 3 सिंगल क्रोशे करून घेऊया. आता शेवटी पुन्हा शेवटच्या डबल क्रोशेवर 3 सिंगल क्रोशे करून घेऊया. यावर एक चेन करूया आणि बाजू पलटून घेऊया. यानंतर प्रत्येक सिंगल क्रोशेवर एक एक सिंगल क्रोशे करून घेऊया. यानंतर एक चेन करून पुन्हा बाजू पलटून घेऊया. यानंतर पहिल्या सिंगल क्रोशेमध्ये हुक टाकून धागा बाहेर ओढून घेऊया आणि पुन्हा दुसऱ्या सिंगल क्रोशेमध्ये हुक टाकून धागा बाहेर ओढून घेऊया. यानंतर यार्न ओव्हर करूया आणि या तिन्ही लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. यानंतर पुढच्या प्रत्येक सिंगल क्रोशेवर सिंगल क्रोशे करून घेऊया. आता शेवटचे 2 सिंगल क्रोशे राहिलेले आहेत, तर पुन्हा हुक टाकून धागा ओढून घेऊया आणि त्याच्या पुढच्या सिंगल क्रोशेमध्ये पुन्हा हुक टाकून धागा ओढून घ्यायचा आहे. यानंतर पुन्हा यार्न ओव्हर करून या सर्व लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. यानंतर एक चेन करूया आणि बाजू पलटून घेऊया. आता
पुन्हा पहिल्या 2 सिंगल क्रोशेचा एक टाका करून घेऊया. यानंतर पुढच्या प्रत्येक सिंगल क्रोशेवर एक सिंगल क्रोशे करून घेऊया. आता या शेवटच्या 2 टाक्यांचा एक टाका करून घेऊया. यावर एक चेन करून बाजू पलटून घेऊया. पुन्हा पहिल्या 2 टाक्यांचा एक टाका करूया. यानंतर पुढच्या सिंगल क्रोशेवर सिंगल क्रोशे करून घेऊया. यानंतर या शेवटच्या 2 टाक्यांचा एक टाका करूया. यावर एक चेन करून बाजू पलटून घेऊया. पुन्हा पहिल्या 2 सिंगल क्रोशेचा एक टाका करून घेऊया आणि पुढे सिंगल क्रोशे करूया. यानंतर शेवटच्या 2 टाक्यांचा एक टाका करून घेऊया. यावर एक चेन करून बाजू पलटूया. पुन्हा पहिल्या 2 टाक्यांचा एक टाका करूया. यानंतर पुढच्या 2 टाक्यांचा एक टाका करायचा आहे. शेवटी यार्न ओव्हर करून सर्व लूपमधून एकत्र धागा बाहेर ओढून घेऊया. यानंतर यावर 50 चेन करून घेऊया. यावर आणखीन 3 चेन करून घेऊया. यानंतर या चौथ्या चेनमध्ये एक डबल क्रोशे करून घ्यायचा आहे. पुन्हा 3 चेन करून घेऊया. आणि त्याच लूपमध्ये स्लिप स्टिच करूया. यानंतर पुन्हा 3 चेन करून घेऊया आणि त्याच लूपमध्ये पुन्हा एक डबल क्रोशे करून घेऊया. पुन्हा 3 चेन करूया आणि त्याच लूपमध्ये स्लिप स्टिचने पाकळी जोडून घेऊया. याप्रमाणे अजून 3 पाकळ्या करून घेऊया. याप्रमाणे इथे आपलं फूल तयार झालेलं आहे. यानंतर इथे पहिल्या साखळीवर एक स्लिप स्टिच करून धागा कट करून घेऊया. आता या धाग्याला व्यवस्थित फिनिशिंग करून घेऊया. या बाजूप्रमाणे दुसऱ्या बाजूलाही दोरी बनवून घेऊया. तर पहा किती सुंदर आलेला आहे आपला हा हेअर बेल्ट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. क्वीन्स क्रोशे हा फेसबुक आणि इन्स्टावरही आहे, तर तिथेही आपल्याला नक्की फॉलो करा. चॅनलचा लोगो आणि नाव दोन्हीकडे सेम आहे आणि चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.